वारकरी संप्रदायातील थोर महात्मे व महाराष्ट्रातील विचारवंतांची दुर्मिळ कीर्तने प्रवचने व्याख्याने ऐकण्यासाठी सुरेश महाराज सूर या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. सकळा ठाई भगवत भाव, सकळा ठाई भगवत भाव, हाचे अनुभव जयाचा, त्याच्या चरणी लीन व्हावे, उद्धरावे कृपेने, मावळले काम क्रोध वृत्ती सन्निध हरीच्या, त्याच्या चरणी लीन व्हावे, उद्धरावे कृपेने, निळामणी त्याच्या नामे, निळामणी त्याच्या नामे, पापे अधर्म नासती, त्याच्या चरणी लीन व्हावे, उद्धरावे कृपेने, महायोग पीठे तटे भीमरथ्या, वरम पुंडरीकाय दातुं मुनींद्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दम् परब्रह्मलिङ्गम् भजे पाण्डुरङ्गम्. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वर, निवृत्ती उदारा सोपन देवा, निवृत्ती उदारा सोपन देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, आद्यत्रय जननी देवांची जयांचे केलिया स्मरण, होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेचे वंदू श्रीचरण श्री गुरूंचे, ते नमस्कारोनी आता, सकळा ठाई भगवत भाव, सकळा ठाई भगवत भाव, हाचे अनुभव जयाचा, त्याच्या चरणी लीन व्हावे, उद्धरावे कृपेने, प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती ज्ञानी यांचे राजे साधकांचे मायबाप अखंड संजीवन समाधीस्थ विश्वमौली ज्ञानोबारांच्या दरबारामध्ये ज्या प्रसंगात परिसरामध्ये ज्ञानोबारांची कृपामय अमृतवृष्टी दृष्टीचा वर्षाव ज्या प्रांगणामध्ये होतो आहे, अशा ज्ञानोबारांच्या चरणकमलावर प्राप्त झाल्याची ही नैमित्तिक सेवा, या सेवेकरिता उपस्थित आपणा सर्वांच्या अंतकरणामध्ये विराजमान सर्वव्यापक परमात्म्याच्या सेवेकरिता म्हणून घेतलेला अभंग वारकरी संप्रदायामधून प्रारंभ निवृत्तीनाथांपासून आहे आणि प्रामाण्य मानण्याच्या बाबतीमध्ये अंतिम प्रामाण्य निळोबारा यांचा आहे, रास एक आहे. विठ्ठल विठ्ठल ज्यांचं अंतिम प्रामाण्य म्हणून संप्रदायामध्ये ग्रहण केलं जातं असे संत श्री निळोबाराय, ज्यांच्याकरता सदैव वैकुंठ गमन करणारे तुकोबाराय अवनी तलावर पुन्हा माघारी येतात, हे ज्यांच्या सद्गुरू भक्तीचं सामर्थ्य किंवा प्रभाव आहे, अशा निळोबारांच्या गाथेतील संत महिमा नावाचं एक प्रकरण, या प्रकरणातला हा चार चरणाचा अभंग असून प्रस्तुत अभंगातून साधकांनी आपला उद्धार करण्यासाठी कुणाच्या चरणावर लीन व्हावं अशा महात्म्यांची लक्षणं सांगतात. विठ्ठल विठ्ठल अभंगावर काहीसं विवेचन करण्यापूर्वी
एक दोन शब्दाचा परिहार देणं महत्त्वाचं आहे. अमृतवाहिनी इंद्राणी मातेच्या तटावर भगवान सिद्धेश्वराच्या प्राचीन वास्तव्याने आणि भगवान महाविष्णूंनी ज्ञानोबऱ्यांच्या रूपाने अवतार घेतला. ज्याप्रमाणे सोन्याला सुगंध प्राप्त व्हावा तसं अलंकापूर क्षेत्राचं महात्म्य भगवान सिद्धेश्वरामुळे आणि विश्वमौली ज्ञानोबऱ्यांच्यामुळे अतिशय महत्त्वेला प्राप्त झालं. साक्षात समाधीस्थ ज्ञानोबराय ही ज्ञानोबराई आपली आई आहे. अनंत साधकांचे मायबाप ज्ञानी यांचे राजे ज्यांनी हे ज्ञान मुक्त हस्ताने सर्वांच्याकरता प्रगट केलं अशा ज्ञानोबऱ्यांच्या समोर आपण कीर्तन करावं आपली योग्यता नाही, पण ज्ञानोबऱ्यांनी कौतुक करावं हा त्यांचा मोठेपणा आहे. विठ्ठल विठ्ठल गंगेत स्नान करावं, गंगेतलंच पाणी घ्यावं आणि देवपितराच्या उद्देशाने समर्पण करावं हा जसा प्रकार आहे तसं ज्ञानोबऱ्यांचीच कृपा घ्यायची आहे. त्यांच्या कृपेतले शब्द या शब्दांची पुष्पांजली त्यांच्या चरणावर अर्पण करायची आहे. बरोवणी सद्भावाची अंजुळी मिया ओव्या फुले मोकळी. आता ओव्यांची फुलं तर आपल्याकडे नाही आहे, पण कमीत कमी वाक्यांची तरी फुलं अर्पण करता येईल. विठ्ठल विठ्ठल सेवेचं निमित्त फार महत्त्वाचं आहे. नैमित्तिक स्वरूपाची सेवा आहे. ज्ञानोबऱ्यांच्या नगरीत ज्यांच्याकडे ज्ञानोबऱ्यांची सेवा अगदी वडिलोपार्जित प्राप्त झाली किंवा ज्ञानोबऱ्यांच्या सेवेकरता ज्यांनी आपलं जीवन समर्पित केलं अशी काही कुटुंब किंवा वंश परंपरागत मंडळी आपल्या आळंदीमध्ये राहतात. स्वानंद सुखनिवासी गुरुनाम गुरु सद्गुरु जोग महाराज परंपरेचा स्पर्श ज्या परंपरेला आहे असे वैकुंठवासी हरिभक्तिपरायण नामदेव मास्तर गुरुजी वाघमारे यांचंही 33वं पुण्यस्मरण. त्यांचा थोडाफार इतिहास आपण अभंगाच्या नंतर थोडासा पाहणार आहोत. त्यांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने आदरणीय गुरुवरे श्री मोडेकर काकांच्या माध्यमातून ही सेवा आज मला प्राप्त झाली. माझं भाग्य असं आहे या सेवेकरता ज्ञानोबऱ्यांची ज्ञानेश्वरीही हजर आहे आणि जगद्गुरु तुकोबऱ्यांचा गाथाही हजर आहे. तुम्ही म्हणाल दिसणार नाही, पाहावा लागेल पाहावा लागेल. भीमदादांच्या रूपाने साक्षात मूर्तिमंत ज्ञानेश्वरी आहे आणि गुरुवर्य बारगजे महाराजांच्या रूपाने जगद्गुरु तुकोबऱ्यांची गाथा आहे. सगळा वारकरी संप्रदाय आज उपस्थित आहे हा, आणि आमच्यावर निस्सीम प्रेम करणारे अनेक गुरुबंधू मंडळी या सर्वांच्या चरणारविंदी अभिवादन करून अभंग चिंतनाला प्रारंभ करूया. मस्तक माझा पायावरी माझा पायावरी माझा पायावरी मस्तक माझा पायावरी यावार करे संताचा यावार करे संताचा वार करे संताचा वार करे संताचा वार करे जलदाया मस्तक माधा पाया पायावरी वार करे संतांचाया वार करे संतांचा मस्तक माधा पाया या वार करे संताचा वार करे मस्तक माझा पायावरी या वार करी संतांच्या सर्वांच्या चरणारविंदी मनोभावे साष्टांगाभिवादन करून निळोबऱ्यांचे अभंग चिंतनाला प्रारंभ करूया. प्रस्तुत अभंगातून साधकीय जीवनाला दशेला प्राप्त झाल्या साधकाने कोणाच्या चरणावर लीन व्हावं, स्वतःचा उद्धार करून घ्यावा याचा विचार निळोबऱ्या अभंगातून प्रतिपादन करतात. मनुष्य देहाचं प्रयोजन सामान्य जीवाच्या प्रयोजनाप्रमाणे नाही. या देहाची निर्मिती एका विशिष्ट साध्याकरता निर्माण झालेली आहे. विठाला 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 विठाला
एखादी वस्तू जेवढी दुर्मिळ असते, दुर्लभ असते, मौल्यवान असते, त्या वस्तूपासून प्राप्त केलं जाणारं साध्य सुद्धा तेवढंच महत्त्वाचं असतं. जगद्गुरु तुकोबारांना आपण विचारलं, भगवान परमात्म्याने आपल्याला इंद्रिय दिले, हात पाय डोळे दिले, पाय दिले, कशा करता दिले? दिले इंद्रिये हात पाय काला, दिले इंद्रिये हात पाय काला, डोळे मुख बोलाया वचन, डोळे मुख बोलाया वचन, देने तुझो रसी नारायण, नासे जीवापन भव रोग, दिले हात पाय कान, दिले इंद्रिये हात पाय कान, नासे जीवापन भव रोग, दिले इंद्रिये हात पाय काला, डोळे मुख बोलाया वचन, डोळे मुख बोलाया वचन, तू जोडशी तो को बराय प्रयोजन सांगतात. दिले इंद्रिये हात पाय कान, डोळे मुख बोलावया वचन, जेने तू जोडसे नारायण, भगवंताची प्राप्ती करून घेता येईल, नासे जीवपण जीवपणाला नष्ट करता येईल, आणि भवरोगातून आरोग्य प्राप्त करता येईल. याकरता आपल्याला नरदेहाची प्राप्ती झाली. ज्याला नरदेह प्राप्त झाला त्याने या देहात आल्यानंतर पहिल्यांदा स्वतःचा उद्धार करावा. उद्धार करणं महत्त्वाचं आहे. बाकीच्या गोष्टी नाही केल्या तरी चालतील, पहिला उद्धार करून घ्यावा. विठ्ठला विठ्ठला प्रातस्मरणीय वंदनीय गुरुवर्य श्री शांती ब्रह्म मारुती बाबा कुरेकर. बाबा पाठामध्ये एक दृष्टांत सांगत असतात. एका असणाऱ्या मालकाने एका सेवकाला बोलवलं, त्याच्याकडे काही रक्कम दिली आणि त्याला सांगितलं बाजारातून घोडा घेऊन ये, पण काय आहे घोडा विकत आणण्याचं काम गाढवाला सांगू नये. विठ्ठला विठ्ठला बाजारात तो गेला, त्याने विचार केला आपल्याला घोडा विकत घ्यायचा आहे, पण त्या घोड्याला आकळण्याकरता लगाम घेतला पाहिजे की नाही? लगाम विकत घेतला. त्या घोड्याला चारा खाऊ घालण्याकरता तोबरा घ्यावा लागेल, तोबरा विकत घेतला. बसण्याकरता आसन त्याला काय म्हणतात खोगीर, ते विकत घेतलं. तीन वस्तू विकत घेतल्या आणि पैसे संपून गेले. सायंकाळी घरी आला, मालकाने विचारलं घोडा आणला का? लगाम दाखवला. अरे घोडा आणला का? खोगीर दाखवली. गाढवा घोडा आणला का? त्याने ते असणार विशेष प्रकारचं तोबरा दाखवलं. घोडा का आणला नाही? घोडा आणण्याकरता पैसे शिल्लक राहिले नाही. मालकाने सांगितलं घोडा आणला असता तर या वस्तू नंतरही घेता आल्या असत्या, पण या वस्तू आणून घोड्याचं समाधान मिळत नाही. तसं मानवी देहात आल्यानंतर एकदा उद्धार झाला मग बाकीचं केलं तर हरकत नाही, मग बाकीचं सगळं केलं आणि उद्धार झाला नाही तर तत्किम तत्किम सगळं शून्य आहे. विठ्ठल विठ्ठल मग आपला उद्धार कोण करणार आहे? भगवान सांगतात ज्याचा उद्धार झाला त्यालाच करावा लागणार आहे. उद्धरेदात्मनात्मानं
नात्मानमव साधयेत, आत्मैव ह्यात्मनो बंधुम रात्मैव रिपुरात्मनः, हा विचारून अहंकार सांडिजे मग असतीच वस्तू होईजे। तरी आपली स्वस्ती सहजे आपण केले, एखाद्याला जर रोग झाला असेल तर रोग निवृत्ती करता औषध आपलंच आपल्याला घ्यावं लागेल, एखाद्याला जर भूक लागली असेल तर आपलं जेवण आपल्यालाच करावं लागेल। व्यवहारात फक्त म्हणायचं असतं तुम्ही जेवले म्हणजे मी तृप्त झालो असं होत नाही बरं, व्यवहारात भावनेच्या पोटी फक्त म्हणावं लागतं। जसं रोग निवृत्ती करता औषध आपलं आपण घ्यावं, शुगदेच्या निवृत्ती करता भोजन आपलं आपण करावं, तसं उद्धाराच्या बाबतीमध्ये आपणच आपला उद्धार करावा। आपुली आपण करा सोडवण, आपुली आपण करा सोडवण, आपुली आपण करा सोडवला, आपले आपण करा सोडवला, संसार बंधन तोडावे गी, संसार बंधन तोडावे गी, तोडावे गी, तोडावे गी, तोडावे गी, आपुली आपण करा सोडवण, आपण करा सोडवण, बंधन तोडा रे लाय, करा सोडवण। भगवान म्हणतात उद्धरेत आत्मनात्मानम नात्मानमव साधयेत, ज्ञानोबर त्याच पदाचं व्याख्यान करतात, आपुली आपण करा सोडवण, संसार बंधन तोडावे की, आपला उद्धार आपण करून घ्यावा, अन्य कुणीही आपला उद्धार करत नाही। श्री एकनाथी भागवतामध्ये गोड चिंतन आलंय बघा, परमार्थामध्ये सासरा उपयोगाचा नाही, परमार्थामध्ये जावई उपयोगाचा नाही, परमार्थामध्ये व्याही उपयोगाचा नाही, परमार्थ आपला आपणच करावा। विठ्ठल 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 करा विठ्ठल ज्याला आपला उद्धार करायचा असेल त्याला पहिल्यांदा मानवी देह प्राप्त व्हावा लागेल, पण मानवी देह प्राप्त झाला म्हणजेच उद्धार होईल असं सांगता येत नाही, त्याच्याही पुढे मनुष्यत्व मुमुक्षुत्व प्राप्त व्हावा लागेल। आणि ज्याला एकदा हे मुमुक्षुत्व प्राप्त झालं त्याच्या जीवनामध्ये महापुरुष संश्रय हा घडावाच लागेल बरं। क्रमाक्रमाने हे दुर्लभ आहे, मनुष्य देह दुर्लभ आहे, त्याही पेक्षा मुमुक्षुत्व दुर्लभ आहे। ज्याला मानवी देह प्राप्त झाला त्याच्याकडे मनुष्यत्व असेलच असं काही सांगता येत नाही बरं, म्हणून आपल्याला म्हणावं लागतं थोडा माणसासारखा वाघ। विठ्ठल विठ्ठल दिसायला माणसाच्या देहात आहे, मनुष्य परी कुतरी येती, पण मात्र हलकट आचरण असल्यामुळे श्वानापेक्षा सुद्धा अधम आहे, मनुष्यत्व दुर्लभ आहे। बापरे आता याच्या पुढे काय प्रमाण द्यावं, गाढवा हुनी विठ्ठल विठ्ठल ज्याप्रमाणे नदी दोन्ही थडी भरून वहावी तसे माझ्या दोन बाजूला दोन महात्म्य आहे, आपल्याला दुष्काळ पडणार नाही। विठ्ठल विठ्ठल आहे दिसायला फक्त मनुष्याचा आकार आहे पण मनुष्यत्व नाही, मनुष्यत्व प्राप्त होणं त्याही पेक्षा पुढचं मुमुक्षुत्व प्राप्त झालंच पाहिजे, जर ते प्राप्त झालं नाही तर उद्धार करता येणार नाही। काय मी उद्धार पावेना, काय मी उद्धार पावेना, पाप करिला ना
तुम्ही सांगा संत जना करा समाधान चित्त माझे करा समाधान चित्त माझे काय खंडाईला कर्मा काय खंडाईला कर्मा करा समाधान करा समाधान चित्तमाझे काय हे खंडाईला कर्मा काय मी उद्धार पावेन काय मी उद्धार पावेन काय मी उद्धार पावेन काय मी उद्धार पावेन काय कृपा करिल नारायण काय कृपा करिल नारायण काय कृपा करा नारायणा काय कृपा करा नारायणा आय से तुम्ही सांगा संत जन आय से तुम्ही सांगा संत जन आय से तुम्ही सांगा संत जन आय से तुम्ही सांगा संत समाधान चित्त माझे समाधान चित्त माझे समाधान चित्त माझे समाधान चित्त माझे कर्म काय हे खंड येल कर्म काय हे खंड येल कर्म काय हे खंड येल पादेल मुमुक्षुत्व प्राप्त झाल्यानंतर कायमी उद्धार पावेन काय कृपा करील नारायण ऐसे तुम्ही सांगा संतजन करा समाधान चित्त माझे काय खंड येईल कर्म ऐशी चिंता करी सदा सर्व काळ अशी भाव वृत्ती जर अंतकरणात प्राप्त झाली तर त्या वृत्तीला मुमुक्षुत्व असं म्हणतात. मनुष्यत्व आहे, मुमुक्षुत्व प्राप्त झालं त्याच्या जीवनामध्ये साधू आपोआप भेट देतात. अर्थ काम चाळणा ही चित्ता माना मान मोह माया मिथ्या वरते समाधानी जाणून निनता साधू भेट देते तया अवचितारे. संत महात्मे जगात कायम असतात, फक्त त्यांची आपल्याला भेट व्हावी याकरता योग्यता आपल्याला तयार करावी लागते. सूर्याचा प्रकाश प्राप्तच आहे पण घरात यावा याकरता कमीत कमी दरवाजा आपण उघडला पाहिजे. विठ्ठला विठ्ठला ज्ञानोपरांची अखंड कृपा पाद प्राप्तच आहे आपल्याला, पण त्याकरता आपण आपल्या अंतकरणाचा निष्ठेचा प्रेमाचा भक्तीचा कमीत कमी दरवाजा उघडला पाहिजे. ज्याचं अंतकरणातून हा दरवाजा मोकळा होईल साधूंची कृपा त्याला आपोआप प्राप्त होईल. म्हणून परमार्थातला काही प्रवास प्रयत्नाचा आहे आणि पुढचा प्रवास प्रसादाचा आहे. विठाला विठाला काला मुमुक्षुत्व संपादन करणं
हा प्रयत्नाचा भाग आहे आणि साधूंनी आपल्याला प्रसाद देणं हा पडाचा प्रवास मात्र पुढचा आहे. मग प्रयत्न जर केले तर एका ठराविक भूमीपर्यंत प्रयत्न कामी पडतात बरं, पण सगळ्या भूमिके कामी पडत नाही, बरेच प्रयत्न करावे लागतील. विठ्ठला विठ्ठला स्वप्रयत्नाने उद्धार करून घेता येत नाही. ज्ञानोबराय म्हणतात, येथ एक नव लावो जो जो कि जे तरणो पावो तो अपावो हो येते ऐक एक स्वयं बुद्धीच्या बाही रिगाले तयांचे शुद्धीचे नाही एक जाणी विचारडोई गर्वेची गिळिले. अनेक जणांनी अनेक प्रकारचे प्रयत्न केले उपाय केले पण ते उपाय त्यांना अपायकारक झाले आणि म्हणून जेव्हा स्वप्रयत्नाने आपल्याला उद्धार करून घेता येत नाही तेव्हा आपण कुणाला तरी शरण गेलं पाहिजे. विठारा विठारा याकरिता श्रीमद भागवतामध्ये एक शब्द आलाय बघा, तस्मात शब्द आला आहे आणि हा तस्मात शब्द कारणवाचक आहे. यस्मात आलं की तस्मात येत असत. उदाहरणार्थ विठाला विठाला मराठी वाक्यामध्ये जर त्यामुळे शब्द आला की त्याच्या अगोदर ज्यामुळे असा शब्द येत असतो त्या जर आणि तरचा संबंध आहे तसा यस्मात आणि तस्मात याचा संबंध आहे. तस्मात म्हणजे म्हणून म्हणजे काय, स्वसामर्थ्याने संसार सागरातून तरुण जाता येत नाही उद्धार करून घेता येत नाही म्हणून गुरुं प्रपद्येत. विठाला विठाला श्रीमद भागवतामध्ये जसा शब्द आला की नाही तस्मात गुरुं प्रपद्येत या अगोदरचे सगळे श्लोक पाहण्यासारखे आहे बरं, सगळे पाहण्यासारखे आहे. मृत्यू लोकामध्ये मनुष्याला सगळं काही मिळालं तरी समाधान मिळत नाही म्हणून एखाद्याने 100 यज्ञ केले आणि स्वर्ग लोकात जरी गेला तरी स्वर्ग लोकामध्ये त्याला समाधान मिळत नाही. जसं मृत्यू लोकामध्ये समाधान नाही तसं स्वर्ग लोकातही समाधान नाही म्हणून तस्मात गुरुं प्रपद्येत म्हणूनच गुरूंची शरणागती करावी. उपनिषदाचंही प्रमाण असंच आहे, तद्विज्ञानार्थम सगुरुमेवा विगच्छेत. वेदाचं प्रमाण आहे गुरूंची शरणागती करावी. श्रीमद भागवताचं प्रमाण आहे तस्मात गुरुं प्रपद्येत जिज्ञासु श्रेय उत्तमम हे भागवताचं प्रमाण आहे. श्रीमद भगवद्गीतेचं असंच प्रमाण आहे, तद्विद्धी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया प्रणिपातेन शरण जावं. कुणाला ज्ञानीनस तत्वदर्शन हा त्यांना शरण जावं. आणि जसं या तीन शास्त्राचे प्रमाण आहे तसं निळोबऱ्यांचं सुद्धा प्रमाण आहे बरं का. त्यांच्या चरणी लीन व्हावे, पण महाराज भगवंतांनी एक शब्द वापरला आहे, भगवद्गीतेने एक शब्द वापरला तसा भागवताने एक शब्द वापरला. शाब्दे परिचय निष्णातम, ज्यांना शरण जायचं आहे ते शब्दामध्ये निष्णात असावे आणि परे परब्रह्म अनुभवामध्ये निष्णात असावे. जसा भागवतामध्ये श्लोक आला तसा भगवद्गीतेमध्ये श्लोक शब्द आला आहे, ज्ञानीनस तत्वदर्शन हा ते ज्ञानी असावे तत्वदर्शी असावे. शब्द निष्णात म्हणणं काय, ज्ञानी म्हणणं काय एकच अर्थ आहे. परे निष्णात म्हणणं काय आणि तत्वदर्शी म्हणणं काय एकच अर्थ आहे, एकच अर्थ. विठाल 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 अर्थात ज्यांना शरण जायचं आहे त्यांच्या जीवनातलं आपल्याला ज्ञानही कळालं पाहिजे आणि त्या ज्ञानाचा त्यांना अनुभवही आला की नाही हे पाहिलं पाहिजे. ज्ञानीन म्हणताना श्रोत्रियता प्रगट झाली आणि तत्वदर्शन असा शब्द वापरला तेव्हा त्यांची ब्रह्मनिष्ठता भगवंतांनी प्रगट केली. ब्रह्मनिष्ठ महापुरुषांना शरण जावं, पण एखादा ब्रह्मनिष्ठ महात्मा हे कशावरून कळतं, बाह्य रंगावरून कळत नाही, त्यांच्या अंतरंगातल्या अनुभवावरून कळतं. विठाल विठाल ज
ज्याच्या अंतकरण वृत्तीचा जो अनुभव असतो तो का म्हणे नव्हे दिसतो मी तैसा पुसने ते पुसा। पांडुरंगा देवाला विचारा आणि देवाला विचारलं तर देव ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात एरवे सामान्यत्वे पाहिजे तरी साधारणची देखिजे निर्धारिता नेनिजे सोय जयाची। भगवान म्हणतात तयाही देह ककी राहती लौकिकी सुख दुःखी तया ते म्हणती परी आमात्यायसे प्रतिती परब्रह्मची हा विठ्ठल विठ्ठल ज्यांना शरण जायचं आहे त्यांचं आपण ज्ञान पाहिलं पाहिजे उद्धार करायचा आहे की नाही म्हणून शहाण्या साधकाने कोणालाही शरण जाऊ नये। शरण जायचं असेल तर त्यांचा आपल्याला अनुभव कळावा आणि मग अनुभव जर कळाला तर त्या अनुभवावरून त्याला होणाऱ्या पदार्थांच्या साक्षात्काराचाही भाव आपल्याला कळतो। अनुभव कोणाचा काय काय असतो जर आपण पामराच्या अनुभवाचा विचार केला तर त्याचा अनुभव काय आहे देहखंडानाम आत्मा ईश्वर पाषाण प्रतिमा या परोती प्रमाढळो नेणे देहाला आत्मा मानणं पामराचा अनुभव आहे। विषयी पुरुषाला विचारलं म्हणते संसारी जन्मीजे यज्ञाधिक कर्म किजे स्वर्ग जीवनाचा अंतिम साध्य आहे त्याला विषयी म्हणतात त्यांना शरण जाऊ नये। साधकाचा काय अनुभव आहे लटिका व्यवहार सर्व संसार लटिका व्यवहार सर्व संसार व्यवहार वाय लटिका व्यवहार सर्व संसार लटिका व्यवहार सर्व संसार वाय रजार हरिवीण हरिवीण वाय रजार हरिवीण लटिका व्यवहार सर्व संसार लटिका व्यवहार संसार हरे हरी हरे हरी साधकाच्या दृष्टिकोनातून संसार नाशिवंत आहे पामर विषयी दृष्टिकोनातून संसार भोग्य आहे आणि महापुरुषांना जर आपण त्यांचा अनुभव विचारला तर त्यांच्या अनुभवाचा विषय आहे सकराठाई भगवत भाव सकराठाई भगवत भाव सकराठाई भगवत भाव सकराठाई भगवत भाव भगवत भाव सकराठाई भगवत भाव सकराठाई भगवत भाव ताई भगवत भाव हाटी अनुभव जया हाटी अनुभव जया हाटी अनुभव जया हाटी अनुभव जया हाटी अनुभव अनुभव जयाचुभव जया त्यांच्या चरणी लीन व्हावे
त्याच्या चरणी लीन व्हावे, त्याच्या चरणी लीन व्हावे, त्याच्या चरणी लीन व्हावे, त्यांच्या ध्याने लेना व्हावे, त्यांच्या चरणी लेना व्हावे, त्यांच्या चरणी लीन व्हावे, त्यांच्या चरणी लेना व्हावे, सकळा ठाई भगवत भाव हाती अनुभव जयत, हाती अनुभव जयत, हाती अनुभव जयत, जो कोणा पावे भावे, अनुभव दया जाए, हो जानो भावे दया जाए, हो अनुभव दया जाए, प्रत्येकाचा अनुभव वेगळा आहे. पामर विषय पुरुषाचा अनुभव जगाकडे पाहत असताना भोग्य भावनेचा असल्यामुळे जगाकडे ते वेगळ्या नजरेनं पाहतात, त्यांचा अनुभव वेगळा आहे. साधक जगाकडे पाहतो तेव्हा लटिका मिथ्या खोटा आहे म्हणून त्याच्याही मनामध्ये भोग्य भावना नाही, पण याहीपेक्षा उच्च अनुभव महात्माचा आहे. महात्म्याच्या अनुभवाचा विषय जरा आपण विचारला, अनुभव शब्दाचा अर्थ होतो ज्ञान, आणि त्यांच्या ज्ञानाचा विषय काय आहे, सकळा ठाई सगळ्या ठिकाणी, ठाई मी ठाईची चाल नाही, विठ्ठल विठ्ठल आला सकळा ठाई सर्व ठिकाणी भगवत भाव. भाव म्हणजे अस्तित्व. जगात कोणत्याही पदार्थाकडे पाहिलं की सर्व ठिकाणी भगवंताचा त्यांना अनुभव कळतो. विठ्ठल विठ्ठल सद्गुरु जे आकाशामध्ये पूर्ण चंद्राचं आगमन झालं की समुद्राला भरती येत असते. आता तशी भरती जर माझ्याकडे आली तर चंद्राचाच भाव आहे. विठाला विठाला हला हला आपलं कौतुक आपल्या गुरुजनांनी करावं हे आपली श्रीमंती आहे. आणि गुरुवरे छंद दिले, नाना विराजमान झाले, नानांच्या चरणारविंदी अभिवादन करतो. ज्याचा अनुभव जो असतो त्या अनुभवाचा विषय ठरलेला आहे. अनुभव शब्दाचा अर्थ होतो ज्ञान. हाच अनुभव जयाचा चकार शब्द वापरला बघ, आता मला स्फुरण होणार आहे बरं. विठाला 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 अन्य सर्वांची व्यावृत्ती करण्याकरता चकार शब्द वापरला. हाच अनुभव, हा अनुभव नाही, हाची चकाराने इतर सगळ्या ज्ञानांचा बाध केला. कोणता अनुभव आहे? सकळा ठाई भगवत भाव, सर्वांच्या ठिकाणी भगवंताचं अस्तित्व आहे. कुठे कुठे अस्तित्व आहे? विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे गवी अस्तिने शुनिचैव शुपाकेच पंडिता समदर्शिनः, हा त्यांचा सगळीकडचा अनुभव आहे. त्यांना विचारलं जगात काय आहे, ते म्हणतात जग नाही. जगनो हे हा अवघा जनार्दन, जगनो हे हा अवघा जनार्दन, ऐसे जाणती, हा त्यांचा अनुभव आहे. विठाला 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 विठाला. मग सगळीकडे परमात्म्याचा अनुभव आहे हे कळण्याकरता काय करावं लागेल? साधकीय भूमिकेतून जावं लागेल. आणि त्या साधकांचा प्रवास काय आहे तो भगवद्गीतेमध्ये सांगतात. बहुनाम जन्म नामंते ज्ञानवान माम प्रपद्यते वासुदेव सर्वमिती स महात्मा सुदुर्लभ, जेतो विषयांची मोठी झाडी माझी काम क्रोधांची साकडी, चुका उन्या आला पाडी सद्वासनीची या मग साधू संघे सुबटा, ऊज सत्कर्माची या वाटा अप्रवृत्तीचा वाटा डावलोनी,
विषयांचं अरण्य ज्याने दूर सारलं आहे, त्या अरण्यातले कामक्रोधाधिक श्वापद ज्याने मागे सारलं आहे, आणि मग सदप्रवृत्तीच्या सदवासनेच्या पहाडावर जो आला तिथे त्याला साधूंची संगती प्राप्त झाली. आलो उल्लंघुणी दुःखाचे पर्वत पाया पाशीत तुम जात, पाया पाशीत तुम जात दुःखाचे पर्वत आलो उल्लंघुणी दुःखाचे पर्वत दुःखाचे पर्वत आलो उल्लंघुणी दुःखाचे पर्वत दुःखाचे पर्वत दुःखाचे पर्वत पाया पाशीत तुम जात, पाया पाशीत तुम जात पर्वत पाया पाशीत पाया पाशीत तुम्हाला. आलो उलंघुणी दुःखाचे पर्वत पाया पाशीत तुमची या. मला वाटलं भरती याच बाजूला आली, तिकडे पण आहे बरं. विठ्ठल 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 विठ्ठल. साधू संगतीमध्ये वाटचाल करू लागला की त्या साधकाचं निष्काम कर्म आचरण होतं. ऐसी कर्मे साम्य दशा हो येते तविरेषा, मग श्री गुरु आपैसा भेटेची का. संतांची किंवा श्रीगुरूंची भेट झाली तर श्रीगुरु त्याच्यावर कृपा करतात. तैसीच गुरु कृपा उखा उजळली, ज्ञानाची ओतपली पडली, ते तर साम्याची रीती उघडली तयाची दृष्टी. श्रीगुरूंच्या कृपेतून ज्ञानाचा प्रकाश प्राप्त झाला तर त्या प्रतीतीचा विषय काय आहे तो ज्ञानोबऱ्या सांगता. जयाचे प्रतीतीचा वाखारा पवाड होय चराचरा, तो महात्मा धनुर्धरा दुर्लभाती. हे समस्त श्री वासुदेव ऐसिया प्रतीती रसाचा ओतला भाव, मनोनी भक्ता माझी राहू आणि ज्ञानी या तोची. ईश्वर सर्व भूतानां सर्वांच्या प्राणी मात्र अंतकरणात ईश्वरच आहे. सर्वस्य चाहम हृदि सन्निविष्ट. नमस्कारी भूते विसरो नियाति वा अरे भूते विसरो नियाति. नमस्कारी भूते विसरो नियाति. नमस्कार भूते विसरो नियाति. तेने आत्मस्थिति जानीतली, तेने आत्मस्थिति जानीतली. पहले आत्म से दी तारे आत्म को दे स्थिति जाने तारे देवी तारो लिया आत्म से नमस्कार विसरे सगळ्याच ठिकाणी परमात्मा अनुभव आल्यामुळे नमस्कारी भूते विसरोनी याती
अशाच महापुरुषाला आत्मस्थिती कळते, तेने आत्मस्थिती जाणीतले, सकळा ठाई भगवत भाव, हे समस्त श्री वासुदेव असा अनुभव येण्याकरता पहिल्यांदा आपल्या ठिकाणी प्रभू परमात्मा हे कळावं लागतं. ज्याला स्वतःच्या ठिकाणी अहम ब्रह्मास्मी अनुभव येतो तेव्हा तो म्हणतो सर्वं ब्रह्म विठ्ठल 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 सर्वं खलविदं ब्रह्म. या अगोदर अहम ब्रह्म आहे. ज्याला अहम ब्रह्मास्मी अनुभव आला त्याला सगळ्या जगात परमात्माच आहे. सकळा ठाई भगवत भाव, पण इथे सकळा ठाई ब्रह्म भाव असा शब्द कावर घेतला नसेल, भगवत भावच का घेतला असेल, त्याचं कारण आहे सकळा ठाई ब्रह्म भाव घेतला तो महात्मा शरण आलेल्या माणसाचा साधकांचा उद्धार करण्याकरता अवशिष्ट राहीलच सांगता येत नाही. पण भगवत भाव अंतकरणामध्ये असल्यामुळे शिष्यापासून सेवा घेणे हे स्वप्नही नसमरे म्हणे असा तो राहील. विठ्ठला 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 विठ्ठला. किंवा सकळा ठाई भगवत भाव मानला तर ज्ञानोत्तर प्रेम लक्षणात्मिका भक्ती करता येईल. याकरता सकळा ठाई भगवत भाव किंवा भागवतामध्ये प्रमाण आहे बर, खं वायुमग्नी सलिलम महिमच ज्योतिंशी सत्वानी शोद्रुमादीन सरित समुद्रांश हरी शरीरम यत्किंच भूतम प्रणमेत अनन्यः. तो परमात्म्याला सगळीकडे नमस्कार करतो. आता प्रमाण दिलं की नाही, नमस्कारी भूते विसरोणीयाती, या प्रमाणाचा अनुवाद या श्लोकात आहे. कुणाकुणाला नमस्कार करतो, खं वायुमग्नी सलिलम महिमच पंचमाभूत आले, ज्योतिंश सत्वानी शोद्रुमादीन नक्षत्र तारका सरित समुद्र या सगळ्यांना नमस्कार करतो. हे भगवंताचं शरीर आहे. यत्किंच भूतम प्रणमेत अनन्यः, अनन्य भावाने सगळ्याला नमस्कार करतो. म्हणून त्याच्या अनुभवाचा विषय सर्व भूतेषु यपश्येत भगवत भाव मात्मनः, तो उत्तम भक्त आहे. त्यामध्ये द्वितीय क्रमांकाचा भक्त आणि जो कनिष्ठ आहे फक्त मूर्तीच पूजा पाहतो त्याला प्राकृत भक्त असं म्हणतात. पण या चरणामध्ये आलेला सकळा ठाई भगवत भाव हाच अनुभव जयाचा असा उत्तम भक्त आहे. पण महाराज, ज्याचा जो अनुभव असतो तो अनुभव त्यालाच विषय होतो, इतरांना जाणता येत नाही. विठ्ठल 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 विठ्ठल. मग अशा महात्म्याला जर शरण जायचं असेल आणि जर त्याचा अनुभव आपल्याला विषय होत नसेल तर काय करावं? अनुभव जरी विषय झाला नाही तरी पण अंतकरणातला अनुभव क्रियेतून प्रगट होतो. आणि जेव्हा क्रियेतून प्रगट झाला तेव्हा समजून घ्यावं तो महात्माच आहे. विठ्ठल विठ्ठल. ज्ञानोपराया करता उदाहरण देतात, वसंत ऋतूचं आगमन झालं तर ते आपल्याला कळत नाही, पण झाडाला जर चांगली पालवी आली तर समजून घ्यावं वसंत आलेला आहे. वसंताचे रिगवणे झाडाचे नि साजेपणे जाणी जे तेवी करणे सांगती ज्ञान. त्याचे इंद्रिय त्याच्या अंतकरणातल्या ज्ञानाचं प्रगटीकरण करतात. हाच अनुभव हे ज्ञान आहे. आणि ते अनुभव किंवा ज्ञान जर हृदयात प्रतिष्ठित झालं तर सकळा ठाई भगवत भाव असल्यामुळे तो महात्मा कुणाचाही द्वेष करत नाही. अद्वेष्टा सर्व भूतानां मैत्र करुण एवच निर्ममो निरहंकार समदुःख सुख क्षमी. त्या महात्म्याचं ते ज्ञान किंवा त्याची कृती आपण कितीही प्रयत्न केला तरी सुद्धा आवरला जात नाही बर, आवरला जात नाही. धरिताही परी आवरे आवरे धरिताही परी आवरे आवरे धरिताही परी आवरे आवरे धरिताही परी आवरे. धावे स्वभाव बाहेर धावे स्वभावे अंतरिते धावे स्वभावे बाहेर धावे स्वभावे आवरे ला
भजनाचा रंग जर वाढला तर असं होतं, धरिता ही पर्यावरणा विठाला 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 विठाला। त्या महात्म्याचं ज्ञान बाहेर प्रगट होत कस, तेरा वाद्या बघावं लागेल, सगळं आवडी ती वृत्ती किरीटी, आधी मनोनीची उठी मग ते वाचा दिठी करा असी, सकळा ठाई भगवत भाव, असा महात्मा कुणाचा द्वेष करत नाही। त्या महात्म्याचं दर्शन जरी झालं तरी दर्शनाची प्रशस्ती, पुण्यपुरुष समाधान प्राप्त होतं। आणि अशा महात्म्यांच्या जवळ आपण गेलो तर काहीही न करता आपल्याला रम्य समाधान शांती प्राप्त होती। यो न रुष्यती न द्वेष्टी न शोचती न कांक्षती शुभाशुभ परित्यागी भक्तिमान्य समे प्रियः। त्या महापुरुषांच्या जवळ गेलं तर कोणाचा द्वेष नाही, समाधान आहे, शांती प्राप्त होते। दैवयोगाने साधकाला हा महात्मा कळतो बरं, पामर विषय पुरुषाला कळत नाही। नवे गुरुदास हे संसारिया, त्यांना तो कळणार नाही। मुक्ताला मुक्त महात्मा लगेच कळतो, आणि साधकाला महापुरुषाचा अनुमान अंदाज येतो। असा महात्मा दैवयोगाने जर आपल्याकडे आलाच तर काय करावं, रावे क्रोपेले।
महात्म्याला ओळखण्याचं सामर्थ्य सगळ्यांचं नाही. मुक्त महापुरुषाला मुक्त महात्मा ओळखू शकतो, पामर आणि विषयी ओळखू शकत नाही. साधकाला थोडा थोडा अंदाज येतो. असे महात्मे जर आपल्या जीवनात आले तर काय करावं? काहीच नाही. त्यांच्या चरणी लीन व्हावे, उद्धरावे कृपेने. खरं तर असं आहे, त्यांच्या चरणावरच आपली जागा आहे, दुसरीकडे नाही. वैकुंठवासी प्रातस्मरणी गुरुवर्य श्री विठ्ठल महाराज घुले बाबा पाठामध्ये सांगायचे, बुवा नमस्कार करत असताना त्याच चरणाला नमस्कार करावा ज्यांचं आचरण चांगलं आहे. विठ्ठल विठ्ठल विषयी पुरुषाला शरण जाण्यात काही अर्थ नाही. पामराच्या चरणावर लीन होण्यामध्ये आयुष्याचा व्यय आहे. जर चरणावर लीनच व्हायचं असेल तर ज्ञानोबऱ्यांच्या भाव त्यांच्या चरणी लीन व्हावे आणि अगर्वता करावे दास सकळ तरी तन मनो जीवे चरणांसे लागावे आणि अगर्वता करावे दास सकळ. चरणावर लीन व्हायचं असेल तर तोच साधक चरणावर लीन होऊ शकतो ज्याच्याकडे गर्वाचा अभाव आहे. ज्याच्याकडे दर्प किंवा गर्व असेल ते शरण जात नाही. तैसा अभिमानाची निमोहे ईश्वराचेही नामनस आहे. ज्याला देवाचं नाव सहन होत नाही तो शरण जाईल बोलूच नाही. विठ्ठल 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 विठ्ठल. साधना करून ज्याच्या अंतकरणामध्ये विशिष्ट भूमिका प्राप्त झाली, ज्याचं अंतकरण अविशुद्ध झालंय विशेष प्रकारे शुद्ध झालं आहे, असंच अंतकरण नम्र होत असत. ज्या झाडाच्या फांदीला फळ लागले, नुसते लागले नाही बरं, फळ परिपक्व झाले. फळ लिया तर रुची शाखा सहजे भूमीशी उतरी देखा. जर फळ कच्चे असेल तर ते फांदी वाकत नाही, पण जर त्यामध्ये परिपक्वता आली असेल तर जसे झाडाची फांदी भूमीकडे लवते तसं साधनेची परिपक्वता आली की तो मनुष्य नम्रच असतो. विठ्ठल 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 विठ्ठल. म्हणून मदाल असा सुद्धा आपल्या बाळाला सांगते बर, उठे पोत्रा जाई बाळा तीर्थे रे हिंदा बाळा ओ तारा संत ते थे असते बाऊदंड आत्मज्ञानी जो न बोले वेतंड तो गुरु करी रे बोलिला प्रचंड प्रजा रे तानोलिया जाई श्री गुरु चरण
आशी तुरे तानोले जाई श्री गुरु शरणा रे तो सानुलिया जाई गुरु जगाला वंदनीय असणारी आपली भारतीय संस्कृती आणि त्या संस्कृतीतले मदालसा नावाची माता पाळण्यात असणाऱ्या बाळाला उपदेश करते आहे. बरं, पाळण्यात असणारे हे सगळे संस्कार आपण विसरलो म्हणून अधोगती आहे. विठ्ठल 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 विठ्ठल. म्हणून उपदेश कुठपासून करता येतो? पाळण्यापासून नाही, गर्भातून उपदेश करता येतो. विठ्ठल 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 विठ्ठल. उठी रे उठी पुत्रा जाई तीर्थी रे तू हिंड साधू आणि संत जेता सती उदंड त्या माझी आत्मज्ञानी जो न बोले वितंड तो तो गुरु करी तुझं बुजवील प्रचंड. आत्मज्ञानी असून जो वितंड वाद करत नाही त्यांना शरण जा त्यांच्या चरणीलीन व्हावे. आणि काय करावं? उद्धरावे कृपेने. उद्धारा करता चार कृपा महत्वाची आहे. त्यांच्या चरणी लीन व्हावे अंतकरणाची कृपा आहे. बरं, कारण लीन होण्याकरता अंतकरण तसं असावं लागतं. ज्याच्यावर अंतकरणाची कृपा आहे त्यावर संतांची कृपा होते. त्याच्या चरणीलीन व्हावे उद्धरावे कृपेने ईश कृपा आहे अंतकरणाची कृपा शास्त्र कृपा आणि सगळ्यात महत्वाची आहे श्रीगुरूंची कृपा. उद्धरावे कृपेने. कृपेशिवाय उद्धार होत नाही. कितीही चांगली शेती करा वसंत आल्याशिवाय फळं लागत नाही. किती उद्योग करा भाग्य अनुकूल असल्याशिवाय फायदा होत नाही. तसे साधना कितीही करा श्रीगुरूंची अनुकूलता असल्याशिवाय समाधान नाही. विठ्ठल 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 विठ्ठल. तैसे शब्ददाता शब्दजाता लोडिले योगाधिक जे अभ्यासिले ते तैचे म्हणोय आपुले. जैसा अनुकूळ श्रीगुरु श्रीगुरूंची कृपा असल्याशिवाय त्याला फळ मिळत नाही. आता उपाय वन वसंतो. उपायाचं वन आणि त्या वनातला वसंत श्रीगुरु निवृत्तीनाथ महाराज आहे. उद्धरावे कृपेने. मग ज्या महात्म्याचा सगळ्या ठिकाणी भगवत भाव आहे त्यांच्या चरणावर लीन का व्हावं त्याचं कारण भगवत भाव असल्यामुळे त्या महात्म्याचा उपदेश फळतो. बरं, फलीभूत होतो. तुकोबारांचं प्रमाण आहे शिष्याची जोने गे सेवा मानी देवा समान. त्याचा फळे उपदेश का सकळा ठाई भगवत भाव आहे. म्हणजे शिष्याच्याही ठिकाणी भगवत भावच आहे की नाही? आणि मग शिष्याच्या ठिकाणी भगवत भाव जे गुरु पाहतात त्याचा फळे उपदेश. म्हणून उद्धरावे कृपेने. पण याचा अर्थ असा नाही की शिष्याने स्वतःला देव समजावं. विठ्ठल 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 विठ्ठल. त्या श्री गुरूंचा तो बोध आहे म्हणून ते म्हणतात की आपला शिष्य हा देवा समान आहे. त्याची सेवा ते घरात घेत नाही. जिथे शिष्याची सेवा घेत नाही तिथे आपल्या योगक्षेमाचा भारही त्याच्यावर टाकत नाही. श्रीमद भागवतामध्ये सगळं आलंय. ते पारायण करता करता थोडंफार लक्षात राहिलं बुद्धीच्या चाळणीत म्हणून थोडं सांगण्याचा प्रयत्न. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. अशा महात्म्याच्या चरणावर लीन झालं तर ते कृपा करता किंबहुना ते कृपा करण्याकरताच तयार आहे. फक्त लीन होण्याकरता आपण तयार व्हावं. लीन व्हावं उद्धरावे कृपेने. मग अशा महात्म्याचा जर जगाकडे पाहण्याचा भगवत भावाचा अनुभव असेल तर त्याच्या वृत्तीमध्ये काय राहत काय राहत नाही. मावळले काम क्रोध वृत्ती सन्निध हरीच्या परमात्म स्वरूपाच्या जवळ त्यांच्या अंतकरणाची वृत्ती आहे. त्यामुळे वृत्तीमध्ये कोणत्याही प्रकारचा विकार राहत नाही. मावळवीत विश्वाभासू नवलवदैला चांडांशो. जिथे विश्वाचा आभास मावळतो तिथे विकार का मावळणार नाही. विठ्ठल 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 विठ्ठल. अशा महापुरुषांच्या जीवनामध्ये काम क्रोधा नाही चाले. प्रजहात यदा कामान
सर्वां पार्थ मनोगतान तो काम सर्वता जाय जयाचे आत्मसंतोषी मन राहे कामचे नाही तेत क्रोधचे कायचा जेथ काम उपजला तेत क्रोधादीचे असे आला क्रोधी असे ठेवला समोह जाणे कामच मावळा त्यामुळे क्रोध नाही क्रोध कशाला म्हणतात ज्ञानोबर आहे त्या क्रोधाची व्याख्या 16 अध्यायामध्ये करतात दुसऱ्यांचं चांगलं पाहिलं की ते ज्याला सहन होत नाही त्याला क्रोध असं म्हणतात गोड उदाहरण दिलंय बघा एखाद्या तव्यावर आपण तेल टाकावं खेड्यागावात जावं लागेल आता पाण्यासाठी आणि त्या तव्यावर गरम तेल टाकलं तर एखादी माता भगिनी पिठलं तयार करते त्या ताटामध्ये डाळीचं बेसन पीठ ते पाण्यामध्ये मिश्रण एकत्र करते पाणी त्यामध्ये थंड आहे आणि तव्यावर तेल तापलेलं आहे मग थंड गा पाण्याचा जर योग प्राप्त झाला तर तेलाने शांत व्हावं की नाही तेल शांत नाही होत भडका धरतं विठाला विठाला शीतजळाची भेटी तातला तेली आगी उठी थंडगार पाण्याचा स्पर्श झाला तर तापलेलं तेल तव्याच्या समोर भडका धारण करत तस विद्या विनोद विभवे देखे पुढीलांची दैवे तव तव रोष दुनावे क्रोध तो जाण दुसऱ्यांची विद्वत्ता समाधान वैभव पाहिल्यानंतर ज्याच्या अंतकरणामध्ये ज्वलनात्मिका वृत्ती तयार होते त्याला क्रोध असं म्हणतात आणि संतांचा असा आहे तुका मने सुख पराविया सुखे दुसऱ्यांचं सुख पाहिलं की संतांना सुख होतं तैसा परसुखे जा हे सुखावत जो दुसऱ्यांचं सुख पाहिलं की संतांना आनंद होतो त्यामुळे त्यांना क्रोध सतावत नाही मावळले काम क्रोध वृत्ती सन्निध हरीच्या त्यांची वृत्ती परमात्म स्वरूपाच्या ठिकाणी आहे परिणाम असा होतो वृत्ती भगवत स्वरूपाच्या आकाराची झाली की ती वृत्ती सगळ्याला विसरते बरं शरीर भावना असती इंद्रिये विषय विसरती किंवा तुकोबाय बाळक्रीडेमध्ये सांगतात तयांसी आवडे वैकुंठ नायक वृत्ती सन्निध हरीचा परिणाम गेली सकळी कविसरुणी ज्यांचे कृष्णी तन मन झाले रत गृहपती सुत विसरल्या किंवा विसरल्या कामधंदा विठाला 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 अशा महात्म्यांचा आपल्याला सहवास नाही मिळाला तर काही हरकत नाही त्यांचं नामस्मरण करावं निळामणी त्याच्या नामे त्यांचं नामस्मरण जरी केलं पापे अधर्म नासती पाप अनेक प्रकारचा आहे म्हणून बहुवचन घेतलं इथं पापे नासती उपलक्षणाने पुण्यही नष्ट होतं आणि अधर्म शब्दाने फक्त अनिष्ट निवृत्ती होत असं नाही धर्मही नष्ट होतो म्हणून भगवद्गीतेमध्ये सर्व धर्मान परित्यज्य जरी धर्म शब्द आला तरी ज्ञानोबऱ्याने धर्माधर्माचे टवाळ असा शब्द घेतला आहे विठाला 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 म्हणून पापही नष्ट व्हावं आणि स्वर्गाला घेऊन जाणारं पुण्य सुद्धा नष्ट व्हावं बरं शुद्ध पुण्य नष्ट करू नये माते जेने पाविजे ते शुद्ध पुण्य ते जवळ असावं पण मजची माझी असता जेने मिदुरावे पंडसुता असं पापात पुण्यात्मक असणारं जे पाप आहे वरून त्याला पुण्य म्हणतात पण असायला पाप आहे ते नष्ट झालं पाहिजे कारण ते सुद्धा एक प्रकारची बंधनाची बेडी आहे त्यांच्या नामे पापे नासती उपलक्षणाने पुण्यही नष्ट होतं स्वर्गाला घेऊन जाणार अधर्म नासती पापाचा जो संस्कार त्याला अधर्म म्हणतात तो अधर्मही नष्ट होतो आणि पुण्याचा असणारा संस्कार ज्याला धर्म म्हणतात तोही नष्ट होतो निळामणे ज्यांच्या नामे करिता घोष निळामणे ज्यांच्या नामे करिता घोष निळामणे ज्यांच्या नामे करिता घोष निळामणे ज्यांच्या निळामणे ज्यांच्या नामे करिता घोष निळामणे ज्यांच्या नामे करिता घोष निळामणे ज्यांच्या नामे करिता घोष मणे ज्यांच्या नामे करिता घोष नातळती दोष कळी काळाचे दोष कळी काळा नातळती दोष
काळी काळाचे काळी काळाचे निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान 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 निळामणी ज्यांच्या नामे करिता घोष नातळते दोष कळी काळाचे निळामणी त्याच्या नामे पापे अधर्म नासते पाप आणि अधर्म कसे नष्ट होतात. अजून 10 मिनिटं आहे बाकी. एक ज्ञानोबाराच्या चरित्रातली कथा सांगतो. भजन करा विठोबा कुमार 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 पार कुमाई पार कुमाई पार कुमाई पार कुमाई पार कुमाई पार कुमाई पार कुमार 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 कुंडली कवरदा हरे कुमार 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 निळामणी त्याच्या नामे पापे अधर्म नासते त्याच्या चरणी लीन व्हावे उद्धरावे कृपेने भूतळीची तीर्थे पहावी नयनी. हे आरत ज्ञानोबऱ्यांच्या मनामध्ये निर्माण झालं आणि ज्ञानोबऱ्या नामदेवरायांना तत्कालीन सकल संतांना घेऊन तीर्थयात्रा करण्याकरता निघाले. उज्जैन नावाचं गाव लागलं जे सध्याला मध्य प्रदेशमध्ये आहे. तत्कालीन असणारे एक राजा शिकारी करता निघाला. शिकारीला जाता जाता एका सुंदर स्त्रीला पाहिलं आणि त्याच्या मनामध्ये आकर्षण निर्माण झालं. राजा सात्विक होता, शिकार न करता माघा आला. माझ्या मनामध्ये हा वाईट विचार का आला म्हणून माघारी आला, अपशकून झाला आपल्यासाठी. सात्विक असल्यामुळे तो माघा आला आणि राजदरबारातला त्याचा एक ज्योतिषी, त्याचं नाव वीरमंगल, त्या वीरमंगलाला त्याने विचारलं की मी माघारी कशामुळे आलो हे तुम्हाला सांगायचं. 7 दिवसाची मुदत आहे आणि 7 दिवसात नाही सांगितलं तर तुझा मी शिरच्छेद केल्याशिवाय राहणार नाही. वीरमंगलाने ज्योतिष काढलं पण त्याला नेमकं कळे ना हे कशामुळे झालं आहे. चिंताक्रांत अवस्थेमध्ये एकदा तो बाजारात चालला की आज आपल्या जीवनाचा शेवटचा दिवस आहे. रस्त्यावरून एक शरीर विक्रय करणारी स्त्री ते मृत झाली आणि तिची असणारी एक मुलगी त्या रस्त्यातून बाजारातून येत होती. तिने वीरमंगलाकडे पाहिलं आणि त्या वीरमंगलाला सांगितलं, नाराज का दिसतो? म्हणे, राजाने मला सांगितलं की मी शिकारीतून मागं का आलो याचं मला कारण सांगा. त्या स्त्रीने सांगितलं काही नाही, राजाला सभेमध्ये जाऊन सांगायचं की एका सुंदर स्त्रीला पाहून तुला मोह निर्माण झाला आणि म्हणून तो मागं आला. सरळ सांगायचं, राजाने जर मान्य नाही केलं तर गाठ माझी अशी आहे. दुसऱ्या दिवशी राजा दरबार भरला आणि त्या वीरमंगलाने त्या राजाने विचारलं, वीरमंगलाला सांग मी शिकार करण्यासाठी निघालून मागं का आलो? त्या ज्योतिषाने सांगितलं, काही नाही राजन, तुमची नजर एका सामान्य स्त्रीवर पडली
मोह निर्माण झाला, अपशकून समजून तुम्ही मागं आला. वा, राजाला एवढा आनंद झाला की असे ज्योतिषी आपल्या दरबारात आहे. त्या राजाने नवरत्नांची असणारी शाल त्या वीरमंगलाच्या अंगावर समर्पण केली. वीरमंगलाने सांगितलं, या शालीचा पुरस्काराचा अधिकारी मी नाही म्हणे. आपल्या दरबारात राजामध्ये एक स्त्री आहे, तिने मला हे ज्योतिष सांगितलं, म्हणून याच पुरस्काराचा अधिकारी खरी ती आहे. राजा त्या स्त्रीकडे गेला आणि तिला वृत्तांत विचारला, तू कोण आहे? त्या स्त्रीने आपल्या पूर्वजीवनातला वृत्तांत सांगितला की म्हणे, माझी आई शरीर विक्रय करायची, पण अंतिम काळामध्ये तिला पश्चाताप झाला. वाराणसीला गेल्यानंतर आपण काहीतरी परिमार्जन करून घ्यावं म्हणून ते रामानंद स्वामींना शरण गेली. विठ्ठल पंतांचे गुरु त्यांना ती स्त्री शरण गेली आणि सांगितलं, माझ्यावर अनुग्रह करा. रामानंद स्वामीने त्याच्यावर अनुग्रह केला आणि पापातून ते मुक्त झाले. त्या स्त्रीने सांगितलं, गुरुजी, माझ्या जीवनातली मला अडचण नाही, पण माझ्या उदरी जन्माला आली जी माझी कन्या आहे तिचं भविष्य काळामध्ये काय होईल? रामानंद स्वामींनी सांगितलं, काळजी करू नका, आमचे असणारे शिष्य विठ्ठलपंत आणि त्यांच्या उदरी चार संत जन्माला येणार आहे, अजून आले नाही. श्री निवृत्तीनाथ महाराज, श्री ज्ञानोबाराय, श्री सोपानदेव, श्री आदिशक्ती मुक्ताई माता हे चार संत अजून जन्माला येणार आहे. जन्माला येण्याच्या अगोदर त्या स्त्रीला सांगितलं, मुलीला तू नामस्मरण करत जा. तेव्हापासून निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताई त्या नामस्मरण तिनं केलं. वाराणसीतून राहण्याकरता उज्जैनला आली. तिच्या घरी जर एखादा वाईट भावनेनं पुरुष आला की तो तिला नमस्कार करून निघून जायचा आणि त्याच्या मनामध्ये विकार राहत नसायचा. मग तिला राजाने विचारलं की हे ज्योतिष तुला कसं कळालं? तिने सांगितलं, माझ्या मातेचं पाप माझ्या जीवनात पापच नाही, निळामणी त्यांच्या नामे, त्यांचं नामस्मरण केल्यामुळे ना तळती दोष कळी काळाचे, पापे अधर्म नासते, माझे नष्ट होतील यात नवल काय आहे? चुकून एखाद्याने माझ्या घराचा उमरा जरी ओलांडला, वाईट भावनेनं आला, तर त्याला सुद्धा मी अनुग्रह देऊन परत पाठविते. निळामणी त्याच्या नामे, पापे अधर्म नासते, त्याच्या चरणी लीन व्हावे, उद्धरावे कृपेने. यथामती यथावकाश अभंगाचा भाव आपल्या समोर ठेवण्याचा प्रयत्न केला. ही सेवा ज्यांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने आहे असे वैकुंठवासी प्रातस्मरणीय नामदेव गुरुजी वाघमारे ज्यांना मास्तर म्हणूनही ओळखलं जायचं, परंपरा फार मोठी आहे. एकदा याच आळंदीमध्ये स्वानंद सुखनिवासी गुरुनामगुरू सद्गुरू जोग महाराजांना जे शिष्य चतुष्टय प्राप्त झालं त्या शिष्यामध्ये अग्रगणी असणारे आणि आळंदी गावाचेच ग्रामस्थ निवासी वैकुंठवासी प्रातस्मरणीय गुरुनामगुरू श्री मारुतीबाबा गुरव, ते बा मारुतीबाबा गुरव एकदा ज्ञानेश्वरी पारायण करायला इथं बसले आणि मग 16व्या अध्यायामध्ये एक ओवी आले, ना तरी ते दरवी जैसी रेगोनी नाना रसासी परी रस स्वादाशी चाखो नेणे. मग त्या दरवी शब्दाचा अर्थ काही कळे ना? पुण्यातली कोणीतरी स्त्री पारायण करता करता एका साधकाने तिला विचारलं की दरवी म्हणजे काय? त्या आजीने सांगितलं, दरवी म्हणजे पळी. ती पळी अनेक पदार्थामध्ये पळापळ करते, नावच पळी आहे, पण तिला मात्र कोणत्याही पदार्थाची चव कळत नाही. ते ऐकलं आणि मारुती बुवांना खूपच वाईट वाटलं. सामान्य पुण्यातली असणारी स्त्री, ज्ञानेश्वरीचा तिला ओवीचा अर्थ कळतो आहे, मला का कळू नये? प्रार्थना केली, ज्ञानोबाने त्यांची प्रार्थना श्रवण करून सद्गुरु जोग महाराजांनाच इथं पाठवलं. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. वारकरी संप्रदायातल्या अनेक साधकांचं भाग्य उदयाला आलं आणि मग स्वानंद सुखनिवासी गुरुनामगुरु सद्गुरु जोग महाराजांनी मांडीना स्वतंत्र फड निर्माण करायचंच नाही, पण मारुती बाबांचा आग्रह झाल्यामुळे संस्थेची स्थापना केली. त्या संस्थेमध्ये जे साधक राहतील हे ज्ञानोबारांचे सगळे बाल सुकुमार आहे, म्हणून धर्मशाळेतल्या उंबऱ्यावर मारुती बाबांनी स्नान करून आल्यानंतर दर्शन सगळं झालं की त्या संस्थेच्या उंबऱ्यावर पाणी अर्पण करावं का? हे सगळे ज्ञानोबारांचे साधक आहेत, साधकांचा मायबाप, ज्ञानोबारांची लेकर आहेत, काय भाव असेल? आणि त्यांच्याच उदरी ज्यांचं पुण्यस्मरण आज आहे असे श्री नामदेव गुरुजी हे ज्येष्ठ पुत्र आहे, त्यांचा जन्म झाला. त्यांच्या जीवनामध्ये ज्ञानेश्वरी गाथा एकनाथी भागवत सगळं त्यांचं तयार,
परंपराच अशी आहे. आणि मग त्यांनी मोठमोठ्या महापुरुषांकडे अध्ययन केलं. विनायक महाराज साकरे, शंकर महाराज खंदारकर गुरुजी, श्री रंगनाथ महाराज परभणीकर गुरुजी यांच्याकडे अध्ययन केलं. पण आपली वारीची असणारी निष्ठा परंपरा यावत आयुष्य जतन केली आणि त्यांचा सहवास प्राप्त झाला श्री मोडेकर काका. त्यांच्या जीवनात पाहिलं तर ज्या अर्थी यांचं तप एवढं आहे तर यांना घडवणारे गुरुजी कसे असतील. नर्मदा परिक्रमा, गोदावरीची परिक्रमा, आणि आत्ता ते मुक्ताईनगरला चालत जाऊन आले. बरं, सांगितलं मी एक दोन दिवस अगोदर येणार आहे. यांना सहवास त्यांचा प्राप्त झाला तर गुरुजींचं व्यक्तिमत्व कसं असेल, शिष्यावरून आपल्या गुरुजींचं व्यक्तिमत्व कळत असतं. ज्ञानोबरायांना पाहिलं की निवृत्तीनाथांचा अधिकार कळतो. हा विठ्ठल विठ्ठल ज्ञानोबरायांच्या वारीतली असणारी सेवा आयुष्यभर केली आणि अंतिम काळामध्ये जा कली एकटीचा देवा नेनी जे काय झाला केदवा या रीती जो पांडवा देह ठेवी काकांना बाहेर पाठवून दिलं. सांगितलं कोणी जवळ थांबायचं नाही. ललिता पंचमीचा दिवस आहे बरं. दुर्गा आपण नवरात्रामध्ये लक्ष्मी माता, दुर्गा माता आणि सरस्वती माता तीन देवतेंचा आपण शक्ती उपासना करत असतो. त्यापैकी दुर्गेची असणारी एक 10 शक्तीपैकी असणारी एक शक्ती तिला ललिता असं म्हणतात आणि तिची उपासना आज करतात. अशा ललिता पंचमी नावाच्या पर्व काळावर ज्ञानोबारांच्या चरणारविंदी त्यांनी देहसमर्पण केला. त्यांचं 33व्या क्रमांकाचं पुण्यस्मरण. माझ्या वाट्याला ही सेवा आली. सेवा विश्वमौली ज्ञानोबारायांच्या, सकल गुरुजनांच्या, समस्त साधकांच्या. आणि आज योगायोगाने नानांनी मला कालच सांगितलं मी तुझ्या कीर्तनाला येणार आहे, पण आपण आल्यामुळे खरंच मला धाक भीती राहिली नाही. कारण तुझा ऐसा निज गुरु भीडकवनाची धरू तू मायामुची. आपली आई जर आली तर मग विद्यार्थ्याला भीती वाटत नाही. थोडेसं मला दडपण तुमचं वाटलं होतं. नाना आले की नाना म्हणे दडपण नाना ठरा. गुरुवर्य नानांच्या ही चरणारविंदी सेवा समर्पित करून वाणीला पूर्ण विराम. ज्ञानेश्वर माऊली नरराज माऊली तुकाराम माऊली नाराज माऊली ज्ञानेश्वर माऊली नरराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊली विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल.